राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांचा वाढदिवस बळीराजा कृतज्ञता दिवस म्हणून जाहीर करण्याची मागणी दीपक साळुंखे पाटील यांनी केली आहे. सोमवारी रामलाल चौक येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दीपकबा साळुंखे पाटील, आमदार संजय मामा शिंदे, शिवसेनेचे शहर प्रमुख गुरुशांत धुत्रगावकर, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा विरोधी पक्षनेते महेश कोठे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश वाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष भारत जाधव, कार्याध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान आदींच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दीपकबा साळुंखे पाटील बोलत होते. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला साजेल असा प्रचार आणि प्रसार केला, त्यामुळे सोलापूर पुणे पदवीधर शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला घवघवीत यश मिळाल्याची माहितीही दीपकबा साळुंखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा 12 डिसेंबर रोजी वाढदिवस आहे. हा वाढदिवस शासकीय पातळीवर बळीराजा कृतज्ञता दिन म्हणून जाहीर करावा तशी राज्यातून आम्ही सोलापूरकरांनी प्रथमच मागणी केली आणि शासनाकडून आमच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा देखील राष्ट्रवादीचे नेते दीपक साळुंखे पाटील यांनी व्यक्त केली. सोलापूर जिल्ह्यानं आम्ही आघाडीनं आणि आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने पद्मभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचा जन्मदिवस शासकीय पातळीवर बळीराजा कृतज्ञता दिन म्हणून जाहीर करावा व राज्य सरकारने शासनाच्या वतीने दरवर्षी राज्य पातळीवर, तालुका पातळीवर आणि जिल्हा पातळीवर फळ उत्पादक शेतकऱ्यांमध्ये म्हणजे कमी क्षेत्रामध्ये चांगलं जिने काळ कर्तृत्व केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना आदर्श शेतीनिष्ठ शरद पवार पुरस्कार राज्य सरकारनं दरवर्षी द्यावा आणि हा दिवस 12 डिसेंबर हा दिवस बळीराजा कृतज्ञता दिन म्हणून राज्य सरकारनं शासकीय साजरा करावा. केंद्रातील मोदी सरकारनं शेतकरी विरोधाचा कायदा करून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळण्याचा घाट घातलाय. शेतकरी विरोधी कायदा त्वरित रद्द करावा या मागणीकरता 8 डिसेंबर रोजी पुकारण्यात आलेल्या बंदला राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीर पाठिंबा असल्याचं देखील दीपकबा साळुंखे पाटील यांनी म्हटलं. सध्या मोठा ज्वलंत प्रश्न या देशामध्ये निर्माण झालेला आहे. कोट्यवधी शेतकरी दिल्लीमध्ये पंतप्रधानांकडे न्याय मागण्यासाठी बसलेले आहेत आणि आपण सगळे या ठिकाणी प्रसार माध्यम बघताय की कशा प्रकारे तिथे बळीराजाची आवेलना सुरू झालेली आहे. फक्त आपला हक्काचं मागतोय त्या बाबतीमध्ये एवढी भूमिका आणि त्यामध्ये चंद्रकांत दादांचं वक्तव्य तर अगदी किती राजकारणामध्ये हे असावी, गुरमी असावी. त्या आंदोलनाला महाविकास आघाडीच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या नेते मंडळीच्या वतीनं आम्ही मनापासूनचा पाठिंबा देतोय.